नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवतोय उपवासाचे मोदक। डिश आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। बेल आयकॉनचे बटन दाबा। काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की द्या। चला तर मग पाहूया साहित्य काय काय लागते। वरईचे तांदूळ 1 वाटी, साखर 1/2 वाटी, दूध 1 वाटी, पाणी 1 वाटी, काजू 4, बदाम 4 आणि वेलची पूड 1/2 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा तूप। प्रथम आपण एका पातेल्यामध्ये पाणी आणि दूध गरम करून घेऊया। उकळी आणून घ्यायची आहे याला। आता ह्या पॅन मध्ये तूप गरम करून घेऊया। पहिल्यांदा यामध्ये निवडलेला स्वच्छ वरी भाजून घेऊया। आता या वरईच्या तांदळाचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे भाजलेला। रंग पांढरा होतो तांदूळ भाजला की। आता त्यामध्ये उकळलेले दूध आपण ओतूया। आता यामध्ये आपण वेलची पूड आणि काजू बदामाचे काप घालतोय। आणि शिजवून घेतोय। 2 मिनिट शिजवायचे आहे, जास्त वेळ नाही लागत शिजायला। 2 मिनिटांनी झाकण उघडून बघायचे आहे। छानच बऱ्यापैकी आता हा शिरा शिजलेला आहे मोदकासाठीचा, पण अजून यामध्ये साखर आपण घातलेली नाही। साखर घातल्यानंतर आणखी थोडा शिजतो, त्यासाठी आता आपण यामध्ये साखर घालूया आणि थोडासा परतून घेऊया, म्हणजे साखरेचं पाणी होईल। व्यवस्थित परतायचं आहे। साखरेचं पाणी व्हायला लागलेलं आहे पहा। आता 1 मिनिट साखरेच्या पाण्यामध्ये थोडासा शिजू द्यायचा आहे, त्यासाठी झाकण ठेवूया। आणि 1 मिनिट शिजवून घेऊया। एक मिनिटानंतर मोदकाचा शिरा तयार झालेला आहे। छान परतून घ्यायचा आहे आणि खमंग वास सुटलेला आहे वेलचीचा। शिरा ज्यावेळी शिजवतो आपण त्यावेळी गॅस कमी ठेवायचा आहे। आता हा तयार झालेला शिरा प्लेट मध्ये काढून घेते आणि थंड करून घ्यायचा आहे। आता शिरा थंड झालेला आहे पहा। मोदक तयार करण्यासाठी हा साचा घेतलेला आहे मी, हा बाजारामध्ये अगदी इझी मिळतो, अशा पद्धतीचा आहे तो। त्यामध्ये आता तयार केलेले आपण सारण भरतोय आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे। सारण भरल्यानंतर प्रेस करायचे आहे, म्हणजे आकार व्यवस्थित येतो। डिश आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा। आता हा साचा भरल्यानंतर आपण उघडूया अशा पद्धतीने।
छान मोदक तयार झालेला आहे पहा। असेच आता सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे। सर्व मोदक तयार आहेत। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।